संजय दत्तांना पुन्हा एकदा सुटीसाठी अर्ज केलेला आहे. संजय दत्त सध्या पुण्यामध्ये येरवड्या जेलमध्ये, त्याला 14 दिवसांची संचित रजा हवी आणि त्यांना महिनाभरापूर्वीच त्यासाठी अर्ज केलेला आहे आणि तो तुरुंग महानिरीक्षकांकडे आता मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. याबाबत महानिरीक्षकांनी अजूनही निर्णय घेतलेला नाहीये. संजय दत्ताला पुन्हा एकदा सुटी हवी आहे आणि त्याला 14 दिवसांची संचित रजा हवी आहे. त्यांना महिनाभरापूर्वीच त्यासाठी अर्ज केलेला आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी पुण्यातून नितीन पाटणकर सध्या आपल्या बरोबर आहेत. नितीन, संजय दत्ताला पुन्हा एकदा सुट्टी हवी आहे, 14 दिवसांची संचित रजा हवी आहे, त्यासाठी अर्ज केलेला आहे. खरं तर नेहमीच संजय दत्त त्याच्या रजा, त्याच्या या सुट्ट्यांमुळे अडचणीत आलेला असतो किंवा नेहमीच त्याच्यावर प्रश्न उपस्थित होतात. काय नेमकी सध्याची माहिती आहे? अनुपमा, निश्चितपणे संजय दत्तला याआधी ज्या सुट्ट्या मिळालेल्या आहेत त्यावरून तो चर्चेत होता. त्याला एवढी का नेर नजर किंवा एवढ्या का सुट्ट्या दिल्या जातात त्यावरनं वाद निर्माण झाला होता. त्याला फर्लोच्या लागोपाठ 2 सुट्ट्या देण्यात आलेल्या होत्या, त्यापाठोपाठ लागोपाठ 2 पॅरोलच्या सुट्ट्या देण्यात आलेल्या होत्या. मात्र वादानंतर काही महिने संजय दत्त येरवडा कारागृहात आहे, त्यानंतर आता पुन्हा एकदा त्याने फर्लो म्हणजे संचित रजेसाठी अर्ज केलेला आहे. त्याने हा अर्ज साधारणतः 1 महिनाभरापूर्वी जेल प्रशासनाकडे केलेला आहे. फर्लोची रजा देण्याचा अधिकार जो आहे तो जेल प्रशासनाकडे आहे आणि त्यानुसार हा जो अर्ज आहे तो तुरुंग महानिरीक्षकांकडे अंतिम मंजुरीसाठी गेलेला आहे. संजय दत्तनी कधी किती दिवसांसाठी कुठल्या वेळेसाठी ही सुट्टी मागितली हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र लवकरच त्यावरती निर्णय घेतला जाऊ शकतो, कारण महिन्याहून अधिक काळ झालेला आहे संजय दत्तनी ही सुट्टी घेतलेली आहे. संजय दत्त आगामी कुठल्या चित्रपटाचं प्रमोशन त्या काळात असणार आहे का, प्रदर्शित होणार आहे का, त्यासाठी ही सुट्टी आहे का अशी शक्यता वर्तवली जाते. अनुपमा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीविषयी. नितीन पाटणकर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर पुण्यामधून होते. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.